मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे तुम्ही मजेत ना? तर चला आता बघूया चिली बर्फी चिकू काय करतात ते. तर हे बघा ह्या दोघी काय करतात ते. बर्फी तर झोपूनच गेली आणि ही बघा, मला तर चिकूच वाटला पहिले. चिली चिली बघा कशी बघती, घाबरते ती. हा बघा कसा फिरतोय, बघा कुठे गेलेला. बघा किती मासूम चेहरा केलाय. मित्रांनो हे बघा, आपल्या आंब्याच्या झाडाला छोट्या छोट्या कैरी आल्यात. हे बघा तिथे 2 दिसल्या मला. सकाळचे माकडे येतात आणि पूर्ण कैऱ्या खाऊन जातात. 2च उरल्यात फक्त. मित्रांनो हे बघा, आपल्या जास्वंदाच्या झाडाला 2 फुलं आली आहेत. म्हणजे 2 तर नाही, सारे आलेत. हे बघा मित्रांनो, आपल्या फ्लावरच्या झाडाला फ्लावर आलेत छोटे छोटे. चला मित्रांनो बघूया की आपल्या फ्लावरच्या झाडाला फ्लावर आलेत का नाही. हे बघा, हे आपले फ्लावरचे प्लांट्स आहेत. आणि इथे बघा केवढा मोठा प्लांट झालाय हा. आणि हे बघा फ्लावर बघा किती छोटूसा आहे. आता मित्रांनो लंचचा टाइम झालाय आणि मला खूप भूक लागली. चला मम्मी काय बनवते बघूया. हे बघा मित्रांनो, मम्मीने लंचमध्ये पोपटी मिरची तळलेली बनवली आहे. चला आपण टेस्ट करूया. आणि चिकू बघा माझ्याकडे बघतोय कसा, बघा त्याला पण खायची आहे. चला आपण टेस्ट करूया. लय टेस्टी झाली आहे. मिरची तर खूप टेस्टी झाली आहे. मी आता लंच करते. तुम्ही पण तुमचा लंच एन्जॉय करा. बाय.